सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम। मी उज्जैन कुमार पाईकराव आपले सर्वांचे स्वागत करतो। बुद्ध म्हणजे असा व्यक्ती ज्यांनी ज्ञान, बोधी, बुद्धत्व प्राप्त केले आणि ज्यांना 4 आर्य सत्याची पूर्ण समज आहे। जगभरात बुद्ध हा उल्लेख सिद्धार्थ गौतम यांनाच फक्त बुद्ध म्हटल्या जाते, ज्यांनी ज्ञान, बोधी, बुद्धत्व प्राप्त केले आहे। जसे गौतम, अमिताभ, बुद्धांना अमिताभ सुद्धा म्हटल्या जाते। बुद्धांना मैत्रेय म्हटल्या जाते। बुद्ध म्हणजे करुणेचा महासागर। बुद्ध म्हणजे प्रेमाचे प्रतीक। बुद्ध म्हणजे क्षमाशीलतेचे उद्गाते। बुद्ध म्हणजे संपूर्ण जगातील शांतीचे प्रतीक। बुद्ध म्हणजे अज्ञानी लोकांचा जीवनातला अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देऊन त्यांचे जीवन प्रकाशमय करणे म्हणजेच बुद्ध। जी व्यक्ती मानसिक विकासाच्या अतिउच्च शिखरावर पोहोचली आहे, असे सम्यक संबुद्ध, ज्यांना परिपूर्ण ज्ञान प्राप्त झाले आहे, असे पाली भाषेत सर्वज्ञ म्हटले जाते। स्वतःसोबतच संपूर्ण जगाचा उत्कर्ष उद्धार करू शकणारा महान ज्ञानी म्हणजेच बुद्ध होय। जगाच्या इतिहासातील महामानवांच्या यादीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध हे सर्वश्रेष्ठ म्हणजेच सम्मासम बुद्ध आहेत। बुद्ध म्हणजे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी लंडनने महामानवांच्या यादीत क्रमांक 1 ला तथागत बुद्धांना सर्वश्रेष्ठ घोषित केले आहे। बुद्ध म्हणजे ज्ञानाचा अथांग महासागर। बुद्ध म्हणजे विज्ञान। बुद्ध म्हणजे ध्यान। बुद्ध म्हणजे समतेचा मार्ग। बुद्ध म्हणजे सुखी जीवन जगण्याचा मार्ग। बुद्ध म्हणजे युद्धाला दूर करणे। बुद्ध म्हणजे विश्वाला बंधुभावांची प्रेरणा देणे। बुद्ध या शब्दात सारे जग सामावले आहे। उज्जैन पाईकराव बुद्धांना शरण जाई। उज्जैन पाईकराव बुद्धांना शरण जाई। धोकेबाज आणि खोटेपणाला इथे थारा नाही। बुद्ध म्हणजे सत्याचा विजय होई। बुद्ध म्हणजे सत्याचा विजय होई। बुद्धांचा अर्थ सांगण्यासाठी कमी पडेल शाही। बुद्धांचा अर्थ सांगण्यासाठी कमी पडेल शाही। धम्माचा प्रचार त्यांनी केला पायी पायी। धम्माचा प्रचार त्यांनी केला पायी पायी। पण या विश्वाला बुद्धाशिवाय दुसरा पर्याय नाही। पण या विश्वाला बुद्धांशिवाय दुसरा पर्यायच नाही। नमो बुद्धाय, जय भीम।